या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने। नमस्कार, हे आहे कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि आपण पाहताय दुपारच्या टॉप न्यूज। गणेश चतुर्थीसाठी मुंबईहून कोकणामध्ये जाणाऱ्या कोकण रेल्वेच्या गाड्या काही मिनिटातच फुल झाल्याची तक्रार चाकरमान्यांनी केली आहे। याची दखल घेऊन केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी सोमवारी 29 मेला केंद्रीय रेल्वे मंत्र्यांसोबत दिल्ली इथं बैठक आयोजित केली आहे, जेणेकरून कोकणातील चाकरमान्यांना गणेश चतुर्थीवेळी सुरळीत प्रवास करता येईल अशी प्रतिक्रिया नितेश राणेंनी कोकण रेल्वेच्या तात्काळ होणाऱ्या तिकीट फुलवर दिली आहे। मालवण नांदूर सवाणवाडी येथील सुपुत्र तुषार दीपक पवार यांनी केंद्रीय लोकसेवा आयोग UPSC परीक्षेत यश संपादन केलं असून संपूर्ण भारतातून 861वी रँक प्राप्त केली आहे। जिल्हा परिषदेच्या शाळेतून शिकलेल्या वसंत प्रसाद दाभोलकर या दाभोलीच्या आणखीन एका सुपुत्रानं UPSC परीक्षेत संपूर्ण देशातून चक्क 76वी रँक पटकावली आहे। कोणशी इथं युवतीवर अतिप्रसंग करून तिला जीवे मारण्याप्रकरणी फरार असलेल्या नराधमास बांदा पोलिसांनी त्याच्या राहत्या घरातून मंगळवारी मध्यरात्री अटक केली। बाबलो शंकर वरग असं त्याचं नाव आहे। वैभववाडी शहरात रस्त्यावर पडलेली सोन साखळी सापडली आहे। दुचाकीवरून जात असताना करूळ येथील अनंत पाटील आणि सुनील कुंभार या दोघांना सापडलेली सोन साखळी त्यांनी पोलिसांकडे सुपूर्द केली आहे। या दोघांचेही पोलिसांनी पुष्पगुच्छ देऊन कौतुक केलंय। महाराष्ट्रात येत्या शैक्षणिक वर्षापासून एक राज्य एक गणवेश योजना अंमलबजावणी करण्याच्या तयारीत आहे। या वर्षीपासून राज्यातील प्रत्येक सरकारी शाळेतील विद्यार्थी एकाच गणवेशात दिसतील। सर्व सरकारी शाळांसाठी आता एकच गणवेश लागू होईल असं शिक्षण मंत्र्यांनी म्हटलंय। तसंच त्यांनी हे देखील स्पष्ट केलंय की सरकारच्या निर्णयापूर्वीच कपड्यांच्या ऑर्डर काही शाळांनी दिल्यात, त्यामुळे विद्यार्थी 3 दिवस सरकारी योजनेचा आणि 3 दिवस शाळेनं निर्धारित केलेला गणवेश वापरतील अशी माहिती शिक्षण मंत्र्यांनी दिली आहे। आणखीन काही महत्त्वाच्या बातम्यांसह भेटूया यानंतरच्या बातमीपत्रात। पाहत रहा कोकण 7 लाईव्ह, नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड। या बातमीपत्राचे प्रायोजक होते गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।